आज आपण थेरी ऑफ स्ट्रक्चर थर्डचा फर्स्ट युनिट चालू करू, ज्याचं नाव आहे फिक्स सपोर्ट अँड कंटिन्युअस सपोर्ट बीम. सो फर्स्टली आपण सिम्पली सपोर्ट्स म्हणजे काय हे बघू. बेसिकली आपल्याला सिम्पली सपोर्ट्स म्हणजे काय हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. सो बघा आता सिम्पली सपोर्ट्स म्हणजे काय राहतं. सो बेसिक डेफिनेशन ऑफ सिम्पली सपोर्ट, a support which is offer only vertically reaction, so such type of the support is known as a simple support. ठीक आहे. तो theoretically आपण तो कसा शो करतो हे देखील आपण बघू. So this one is the simple. हा बीम आहे. हा बीम काय केलेला आहे, हा सपोर्टवरती जस्ट सिम्पली रेस्ट केलेला आहे. ठीक आहे. सो अशा टाईपच्या सपोर्ट्सला आपण काय म्हटलेलं आहे, सिम्पली सपोर्ट. ठीक आहे. सो हा जो बीम आहे तो हा बीम आपण थोडंसं आपल्या इझिएस्ट फॉर्ममध्ये आपण कन्वर्ट करू. त्याला आपण म्हणतो फ्री बॉडी डायग्राम म्हणतो. ठीक आहे. आणि त्याला आपण अशा टाईप्सने आपण ते दाखवतो. हा जो बीम आहे, हा जो सपोर्ट्स आहे त्याच्या ठिकाणी आपण व्हर्टिकली रिॲक्शन शो करतो. ठीक आहे. त्याला आपण काय म्हणतो, फ्री बॉडी डायग्राम. ठीक आहे. सो अशा टाईपच्या सपोर्ट्स जो आहे तो सिम्पली सपोर्ट, त्याचं ए सपोर्ट्स विच इज ऑफर ओनली व्हर्टिकली रिॲक्शन, सो सच टाईप ऑफ द सपोर्ट्स इज नोन ॲज द सिम्पली सपोर्ट. सो सिम्पली सपोर्टची जी फ्री बॉडी डायग्राम आहे ती अशा प्रकारे आपण ड्रॉ करू शकतो. ठीक आहे. सो one thing you should notate that the such type of the support does not offer any horizontal reactions and rotational reactions. Okay. So such type of the supports is known as the simply support. ठीक है. Then next one is the fixed support. So what is the fixed support? So basically we will see the basic definition of fixed support. So what is fixed support? ठीक है. So a support which is offered on the three reactions, that is the horizontal reactions, vertical reactions and rotational movement. Such type of the supports is known as the fixed support. ठीक है. So theoretically आपण बघू ते कसं शो करते. So theoretically आपण fixed support हा अशा टाइप्सने आपण शो करतो. ठीक आहे. आपण पॉइंट्स ए कन्सिडर करू. ठीक आहे. सो थेरॉटिकली आपण काय करतो, जो फिक्स सपोर्ट आहे तो फिक्स सपोर्ट अशा प्रकारे आपण शो करतो. ठीक आहे. जर आपण त्याचं FBD सिम्पली फ्री बॉडी डायग्राममध्ये आपण जर कन्वर्ट करायचं म्हटलं तर ती फ्री बॉडी डायग्राम आपण अशा प्रकारे शो करतो. आणि हा जो सपोर्ट आहे तो सपोर्टच्या ठिकाणी आपण काय करतो, त्याच्या रिॲक्शन्स त्या ठिकाणी शो करतो. ठीक आहे. सो व्हर्टिकली रिॲक्शन्स दॅट इज AY, this one is the AX, and this one is the movement at A. Okay. So this one is the fixed supported beam and this one is the simply supported beam. Okay. So basic definitions आपण बघितल्या. What is fixed supported beam आणि what is simply supported beam. ठीक आहे. सो परत एकदा मी सांगतो, एकदा रिवाइज करतो. सिम्पली सपोर्टेड बीम आणि फिक्स सपोर्टेड बीम. सो व्हॉट इज सिम्पली सपोर्टेड बीम? ए सपोर्ट विच इज ऑफर ओनली वर्टिकली रिॲक्शन, सो सच टाइप ऑफ द सपोर्ट इज नोन एज द सिम्पली सपोर्ट. अँड फिक्स सपोर्टेड सपोर्ट मीन्स ए सपोर्ट विच इज ऑफर all the three reactions, that is the horizontal reactions, vertical reactions and movement reactions. So such type of the support is known as the fixed support. ठीक है. Actually fixed supports are it is providing the greater stability as compared to the other structures. ठीक है. So हा जो सपोर्ट्स आहे तो सपोर्ट्स काय करतो, स्ट्रक्चर्सला ग्रेटर स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करतो ॲज कम्पेअर टू द एनी अदर टाइप्स ऑफ द सपोर्ट्स. ठीक आहे. सो त्यानंतर बघा आपल्याला जो फिक्स सपोर्ट असणारे बीम्स जे आहेत ते बीम्स आपल्याला करायचं ॲनालिसिस करायचं. सो फिक्स सपोर्ट बीम आपल्याला ॲनालिसिस करण्याच्या अगोदर आपल्याला स्टॅटिकली डिटर्मिनेंट स्ट्रक्चर्स आणि स्टॅटिकली इंडिटर्मिनेंट स्ट्रक्चर्स हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. सो व्हॉट इज स्टॅटिकली डिटर्मिनेंट स्ट्रक्चर्स अँड व्हॉट इज स्टॅटिकली इंडिटर्मिनेंट स्ट्रक्चर्स. ठीक आहे. सो व्हॉट इज स्टॅटिकली डिटर्मिनेंट स्ट्रक्चर्स? सो बेसिक डेफिनेशन ऑफ स्टॅटिकली डिटर्मिनेंट स्ट्रक्चर इज द if number of unknown is equal to number of statically equation of equilibrium. ठीक है. if number of
unknown is equal to number of the statically equation of equilibrium. Such structure is known as statically determinate structure. ठीक आहे. सो बेसिक डेफिनेशन मी सांगितली की स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चर्स म्हणजे काय आहे. ठीक आहे. सो स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चरचं बेस्ट एक्झाम्पल काय असणार आहे त्यांचं सिम्पली सपोर्टेड बीम कसं आहे ते बघूया आपण. ठीक आहे. सो बघा आता सिम्पली सपोर्टेड बीम आपण बघितली. सिम्पली सपोर्टेड बीम जी आहे ती त्याची जी रिॲक्शन्स आहेत ते रिॲक्शन्स काय आपल्याकडे नंबर ऑफ अननोन किती आहे या ठिकाणी 1 आहे. ठीक आहे. सो आपल्याकडे अवेलेबल इक्वेशन्स किती आहेत या ठिकाणी. सो जस्ट फक्त 1 इक्वेशन आपण या ठिकाणी ॲप्लिकेबल करू शकतो दॅट इज समेशन ऑफ एफ वाय. ठीक आहे. सो इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम आपल्याकडे 1 आहे आणि त्या ठिकाणी नंबर ऑफ अननोन किती आहे 1 आहे. सो फर्स्ट जे डेफिनेशन आहे ते डेफिनेशन आपल्याला काय सांगते की इफ नंबर ऑफ अननोन इज इक्वल टू नंबर ऑफ द इक्वेशन ऑफ ए इक्विलिब्रियम. ठीक आहे. इक्वेशन ऑफ द इक्विलिब्रियम दॅन सच स्ट्रक्चर इज नोन ॲज ए स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चर. ठीक आहे. सो बघा आता या ठिकाणी नंबर ऑफ अननोन या ठिकाणी 1 आहे आणि इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम आपण किती ॲप्लिकेबल करू शकतो त्या ठिकाणी 1 ॲप्लिकेबल करू शकतो. ठीक आहे. सो इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम इज इक्वल टू नंबर ऑफ ए अननोन. सो ते काय झालं तुमचं स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चर झालं. ठीक आहे. सो दिस वन इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ ए स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चर्स. द नेक्स्ट वन इज अ स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर. सो स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर्स म्हणजे काय होतं मित्रांनो बघा. स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर्स म्हणजे if number of unknown is greater than equation of equilibrium then such structure is known as the statically indeterminate structure. ठीक आहे. सो बघा आता या ठिकाणी हा काय फिक्स सपोर्ट आहे. फिक्स सपोर्टेड ॲट ए सिमिलरली फिक्स सपोर्टेड ॲट बी आपण या ठिकाणी कन्सिडर करू. सो हा पॉईंट काय करू हा आपण सपोर्ट बी कन्सिडर करू. ठीक आहे. सो सिम्पली जसं सपोर्ट एला रिएक्शन्स आपण या ठिकाणी शो केलेले आहेत तसेच सपोर्ट बीला आपल्याला त्या ठिकाणी रिएक्शन शो करावं लागतील. ठीक आहे. हा काय आहे तुमचा बी वाय then this one is the bx and this one is the moment at a. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण काय करू शकतो जे रिएक्शन्स आहेत ते रिएक्शन्स ॲट पॉईंट किंवा ॲट सपोर्ट बी आपण त्या ठिकाणी शो करू शकतो. ठीक आहे. सो बघा आता या ठिकाणी नंबर ऑफ अननोन आपल्याला काउंट करायचे आहेत. नंबर ऑफ अननोन किती आहेत ॲट सपोर्ट ए. सो टोटल अननोन किती आहेत 3 अननोन्स आहेत दॅट इज द ए एक्स ए वाय अँड मुवमेंट. ठीक आहे. सो देर आर टोटल 3 अननोन्स ॲट सपोर्ट ए. सिमिलरली ॲट सपोर्ट बी टोटल अननोन किती आहेत आपल्याकडे इथं 3 आहेत. सो बी एक्स बी वाय अँड मुवमेंट ॲट ए. ठीक आहे. सो टोटल नंबर ऑफ अननोन आपल्याला किती झाली टोटल नंबर ऑफ अननोन किती झाली या ठिकाणी 6 झाले. ठीक आहे. बट ॲप्लिकेबल अवेलेबल इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम किती आहे 3 इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम दॅट इज समेशन ऑफ एफ एक्स समेशन ऑफ एफ वाय अँड मुवमेंट. ठीक आहे. सो हे बेसिक 3 इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम आपल्याकडे आहेत. सो हे इक्वेशन्स ऑफ इक्विलिब्रियमवरून हे जो बीम आहे हा बीम आपण ॲनालिसिस करू शकत नाही. बरोबर. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की या ठिकाणी जो नंबर ऑफ इक्वेशन अननोन इज ग्रेटर दॅन इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम. ठीक आहे. इक्वेशन ऑफ इक्विलिब्रियम. सो इन दॅट केस such structure is known as a statically indeterminate structure. ठीक आहे. सो बेसिकली मी काय सांगितलं की स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चर्स आणि स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर. ठीक आहे. सो स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चरचं बेस्ट एक्झाम्पल काय आहे फिक्स सपोर्टेड बीम. ठीक आहे. सो फिक्स सपोर्टेड बीम आहे स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चरचं बेस्ट एक्झाम्पल आहे. कसं ते मी आता तुम्हाला एक्सप्लेन केलं. ठीक आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे कम्पॅरिझन करायचं आहे सिम्पली सपोर्टेड बीम आणि फिक्स सपोर्टेड बीम. सो एस टी पीच्या थेरॉटिकली एक्झामिनेशन्समध्ये तुम्हाला याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स हा विचारला जातो जो की स्टॅटिकली डिटर्मिनेट स्ट्रक्चर असू द्या स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर असू द्या त्यावरती तुम्हाला बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. आणि त्याचबरोबर जर आपण नेक्स्ट जो टॉपिक्स आपण या ठिकाणी घेणार आहे तर त्या टॉपिकवरती देखील तुम्हाला क्वेश्चन्स हा तुम्हाला विचारला जातो दॅट इज कम्पॅरिझन बिटवीन द सिम्पली सपोर्टेड अँड फिक्स सपोर्टेड बीम. ठीक आहे. सो बघा आता आपल्याला काय करायचं आहे कम्पॅरिझन बिटवीन द सिम्पली सपोर्टेड बीम आणि कंटिन्युअस. सो नेक्स्ट टॉपिक आपण आज बघू कम्पॅरिझन बिटवीन द सिम्पली सपोर्टेड बीम अँड फिक्स सपोर्टेड बीम. Simply supported beam and fixed supported beam. ठीक आहे. सो बघा आता सिम्पली सपोर्टेड बीम आणि फिक्स सपोर्टेड बीम आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. सो
सो याच्यावरती तुम्हाला युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन्स थेरी एक्झामिनेशन्सला याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स विचारला जातो, कंपॅरिझन बिटवीन द सिम्पली सपोर्टेड बीम अँड फिक्स सपोर्टेड बीम. ठीक आहे. सो फर्स्ट बघा, फर्स्ट कंपॅरिझन जे आपण बघितलेलं आहे त्याची डेफिनेशन्स आहे. व्हॉट इज सिम्पली सपोर्टेड अँड फिक्स सपोर्टेड. ठीक आहे. सो सिम्पली सपोर्टेड मध्ये आपली डेफिनेशन काय, बेसिक डेफिनेशन, ए सपोर्ट which is offer only vertically reaction, so such type of support is known as a simply support. ठीक आहे. सो ते डायग्रामॅटिकली आपण त्या ठिकाणी शो करू शकतो. सो दिस वन इज द सिम्पली सपोर्ट अँड जस्ट offer only vertically reaction, so such type of the support is known as a simply support. ठीक आहे. So this one is the first comparison. Then second one is the fixed support. That is आपल्याला माहिती आहे त्याची बेसिक डेफिनेशन फिक्स सपोर्टची, सपोर्ट विच इज ऑफर ऑल द थ्री रिॲक्शन्स सच ॲज द वर्टिकली रिॲक्शन्स, हॉरिझॉन्टल रिॲक्शन्स अँड रोटेशनरी मुवमेंट. ठीक आहे. सो सच टाइप ऑफ द सपोर्ट इज नोन ॲज द फिक्स सपोर्ट. ठीक आहे. सो फिक्स सपोर्टचं आपण डायग्रामॅटिकली ते शो करू शकतो. सो अशा टाईप्सला आपण काय म्हटलेलं आहे, फिक्स सपोर्ट. ठीक आहे. हा झाला फर्स्ट कंपॅरिझन, first comparative points. Then second one is the reactions. Then second point मध्ये बघा आपण काय म्हणतो, it is offer only one reactions. So it is offer only one reaction, and here is the, it is offer all the three reactions, all three reaction. ठीक आहे. सो बघा सेकंड पॉईंट्समध्ये आपण काय बघितलं, रिॲक्शन्सवरून आपण सेकंड पॉईंट्स कंपॅरिझन केला. फर्स्ट वन काय आहे त्याचा, ओनली इट इज ओनली ऑफर ओनली वन रिॲक्शन्स आणि इट इज ऑफर ऑल द थ्री रिॲक्शन्स. ठीक आहे. त्यानंतर बघा आपण बघितलं प्रिव्हियस आपला पॉईंट्स होता जो की स्टॅटिकली डिटर्मिनंट स्ट्रक्चर्स आणि स्टॅटिकली इनडिटर्मिनंट स्ट्रक्चर. ठीक आहे. सो बघा आता सिम्पली सपोर्टेड बीममध्ये इट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ द स्टॅटिकली डिटर्मिनंट स्ट्रक्चर्स and fixed support, it is the best example of the statically indeterminate structure. ठीक आहे. सो थर्ड पॉइंट काय राहणार आपला, कंपॅरेटिव्हली पॉइंट. सो इट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ द स्टॅटिकली डिटर्मिनंट स्ट्रक्चर. Statically determinate structures, and here is the statically indeterminate structures. ठीक आहे. सो स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्ट्रक्चर. ठीक आहे. देन नेक्स्ट वन इज द पॉइंट दॅट इज द नंबर फोर्थ पॉइंट्स. सो दिस वन इज द बेंडिंग मुवमेंट. ठीक आहे. सो फॉर द सिम्पली सपोर्टेड बीम बेंडिंग मुवमेंट्स वी कॅन इझिली फाइंड आउट, दॅट इज W into L square divided by 8. So this one is the simply supported beam, and here is the central points load. So sorry, central at center maximum bending moment. So by formula आपण इझिली फाइंड आउट करू शकतो जी बेंडिंग मोमेंट आहे ती. सो W into L square divided by 8. आणि फिक्स सपोर्ट असेल तर त्या केसमध्ये आपण मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट जे आहे ती मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट आपण फाइंड आउट करतो. सो दिस वन इज द diagrammatically representation of the bending moment diagram. Here is the W into L square divided by 8. Here is the W into L square divided by 24, and remaining bending moment is the W into L square divided by 12. ठीक आहे. सो मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट आपल्याला जी मिळणारी आहे ती किती आहे, W into L square divided by 12. ठीक आहे. So at support, here is the negative bending moment, and at center here is the positive, sorry, at support here is the negative bending moment. ठीक है. Then next point is the deflections. So next point is the deflections. So for the simply supported beams, जे deflections आहे ते deflections आपण find out करतो by formula. So by simple formula, that is 5 divided by 384 into W into L raised to 4 divided by EI. So 5 divided by 3
384 into W into L raised to 4 divided by EI. So this one is the basic formula of deflections. So deflection आपण सिम्पली सपोर्टेड बीम असेल तर त्या केसमध्ये आपण सिंपल ह्या फॉर्म्युल्याने आपण काय करतो फाइंड आउट करतो. त्याचबरोबर जो नेक्स्ट फॉर फिक्स सपोर्टेड बीम साठी आपण जे डिफ्लेक्शन आहे ते डिफ्लेक्शन कसं फाइंड आउट करतो W into L raised to 4 divided by 384 EI. ठीक आहे. सो जे डिफ्लेक्शन आहे ते डिफ्लेक्शन इन केस ऑफ फिक्स सपोर्टेड बीम मध्ये आपण जस्ट फॉर्म्युलाने आपण फाइंड आउट करतो W into L raised to 4 divided by 384 EI. ठीक आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो या ठिकाणी की जे काही सिम्पली सपोर्टेड मध्ये मिळणारं जे डिफ्लेक्शन आहे ते फिक्स सपोर्टेड बीम मध्ये मिळणाऱ्या डिफ्लेक्शनच्या 5 टाइम्स जास्त आहे. ठीक आहे. सो बघा आता नेक्स्ट जो पॉईंट आहे तो नेक्स्ट पॉईंट आपला दॅट इज नंबर 6. सो नंबर 6 जो आहे तो त्याच्यामध्ये आपल्याला सिम्पली सपोर्टेड बीम मध्ये आपण असं म्हणू शकतो की जी काही रिक्वायर्ड डेप्थ आहे इट इज द डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द बेंडिंग मुवमेंट. ठीक आहे. सो इट इज द डायरेक्टली रिक्वायर्ड डेप्थ आहे इट इज द डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द बेंडिंग मुवमेंट्स. म्हणजेच आपण असं लिहू शकतो रिक्वायर्ड डेप्थ इज इक्वल टू W into L square divided by 8. आणि त्याचबरोबर फॉर द फिक्स सपोर्टेड बीम सो रिक्वायर्ड डेप्थ आहे ती इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द बेंडिंग मुवमेंट. सो रिक्वायर्ड डेप्थ आहे ती डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द W under L square divided by 12. ठीक आहे. सो आपण अशा टाइप्सने आपण लिहू शकतो. ठीक आहे. सो सिम्पली सपोर्टेड बीम मध्ये जी काही रिक्वायर्ड डेप्थ आहे सिम्पली सपोर्ट अजून करून जी काही रिक्वायर्ड डेप्थ मिळणारी जी डेप्थ आहे ती फिक्स सपोर्टेड बीम अजून करून मिळणाऱ्या डेप्थ पेक्षा काय असते जास्त असते. ठीक आहे. सो रिक्वायर्ड डेप्थ इज द डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द बेंडिंग मोमेंट्स अँड पण ते असंही लिहू शकतो की डेप्थ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द W into L square divided by 8. ठीक आहे. आणि फॉर फिक्स सपोर्टेड बीम साठी डेप्थ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द बेंडिंग मोमेंट्स आणि त्याचबरोबर ते असंही आपण लिहू शकतो की डेप्थ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द W into L square divided by 12. ठीक आहे. सो हे काही पॉईंट्स आहेत. हे पॉईंट्स आपल्याला लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे की ज्यावेळेस आपण सिम्पली सपोर्टेड बीम आणि फिक्स सपोर्टेड बीमचं कंपॅरिझन करतो त्यावेळेस हे पॉईंट्स हे इम्पॉर्टंट पॉईंट्स त्या ठिकाणी मेन्शन झाले पाहिजेत आणि त्या ठिकाणी आपण ते कंपॅरिझन आपल्याला फिक्स सिम्पली सपोर्टेड बीम आणि फिक्स सपोर्टेड बीमचं करता आलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर बघा आपल्याला काही स्टँडर्ड केसेस बघायचे आहेत अकॉर्डिंग टू द लोडिंग फॉर द फिक्स सपोर्टेड बीमसाठी. सो त्या आपण केसेस आपण बघू वन बाय वन. ठीक आहे. सो केस नंबर फर्स्ट किंवा कंडिशन नंबर फर्स्ट आपल्याला काय सांगते ज्यावेळेस फिक्स सपोर्टेड बीम असेल. ठीक आहे. आणि त्याच्यावरती युनिफॉर्म डिस्ट्रीब्युटेड लोड असेल. ठीक आहे. सो दिस वन इज द कंडिशन नंबर फर्स्ट. आपण त्याला असं म्हणू शकतो this one is the fixed supported beam and this one is the uniform distributed load. ठीक आहे. आणि हा जो लोड आहे तो आपण असं म्हणू शकतो W किलोन्यूटन पर मीटर and this one is the span of L. ठीक आहे. सो ज्यावेळेस फिक्स सपोर्टेड बीम असेल आणि त्याचबरोबर W हा किलोन्यूटन पर मीटर युनिफॉर्म डिस्ट्रीब्युटेड लोड त्या बीमवरती ॲड झालेला असेल तर त्या केसमध्ये आपल्या ज्या सपोर्ट्स मुवमेंट्स आहेत तर त्या सपोर्ट्स मुवमेंट आपण कशा फाइंड आउट करतो लक्षात घ्या. त्याचे काही सिंपल बेसिक फॉर्म्युलाज आहेत. त्या बेसिक फॉर्म्युलाजवरून आपल्याला काय करायचं आहे त्याचं सपोर्ट्स बेंडिंग मुवमेंट आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. सो दिस वन इज द निगेटिव्ह बेंडिंग मुवमेंट्स ॲट सपोर्ट ए अँड दिस वन इज द निगेटिव्ह बेंडिंग मुवमेंट ॲट सपोर्ट बी. सो मुवमेंट बी अँड मुवमेंट ए. सो ह्या केसला सो दिस वन इज द कंडिशन नंबर फर्स्ट. सो ह्या कंडिशन नंबर फर्स्टला जी मुवमेंट आहे ॲट सपोर्ट ए आपण कशी फाइंड आउट करतो W into L square divided by 12. ठीक आहे. सिमिलरली मुवमेंट ॲट बी जी आहे ती आपण कशी फाइंड आउट करतो W into L square divided by 12. ठीक आहे. नेक्स्ट वन तर सेकंड केस आपल्याला काय सांगते की ज्यावेळेस फिक्स सपोर्टेड बीम असेल आणि त्याचबरोबर त्याच्यावरती पॉईंट लोड असेल सेंटरला ॲक्ट झालेला तर त्या केसमध्ये जो सपोर्ट्स मुवमेंट आहेत त्या सपोर्ट्स मुवमेंट आपण कशा प्रकारे फाइंड आउट करतो ते आपण बघूया. सो दिस वन इज द फिक्स सपोर्टेड बीम अँड दिस वन इज द सेंट्रली point load acted. This one is the L by 2. So L by 2 and this one is the here is the L by 2. ठीक आहे. So at these conditions आपल्याला
सपोर्ट्स मुवमेंट्स कॅल्क्युलेट करायचे आहेत ॲट सपोर्ट ए अँड ॲट सपोर्ट बी. सो दिस वन इज द सपोर्ट ए अँड दिस वन इज द सपोर्ट बी. सो मुवमेंट ॲट बी अँड दिस वन इज द मुवमेंट ॲट ए. ठीक आहे. सो मुवमेंट ॲट ए आपण कसं फाइंड आउट करतो बघा. मुवमेंट ॲट ए इज इक्वल टू W इंटू एल डिवायडेड बाय 8 आणि मुवमेंट ॲट बी इज इक्वल टू काय करतो आपण W इंटू एल डिवायडेड बाय 8. ठीक आहे. सो दिस वन इज द सेकंड केस. सो फॉर द सेकंड केस जी सपोर्ट मुवमेंट्स आहेत निगेटिव्ह बेंडिंग मुवमेंट्स ॲट सपोर्ट ए आपण कसं फाइंड आउट करतो. फॉर फिक्स सपोर्टेड बीम सेंट्रली पॉईंट लोड ॲक्ट होत असेल तर त्या केसमध्ये आपण सपोर्ट्स मुवमेंट इन W इंटू एल डिवायडेड बाय 8 आणि सिमिलरली मुवमेंट ॲट बी W इंटू एल डिवायडेड बाय 8. ठीक आहे. अँड लास्ट अँड इम्पॉर्टंट केस जी आहे ती फिक्स सपोर्टेड बीम आहे विथ इसेंट्रिकली पॉईंट लोड. ठीक आहे. सो त्या केसमध्ये आपण सपोर्ट्स मुवमेंट ह्या कशा फाइंड आउट करतो हे आपण बघून घेऊ. सो दिस वन इज द इसेंट्रिकली पॉईंट लोड अँड फॉर इसेंट्रिकली पॉईंट लोड दिस वन इज द ए डिस्टन्स फ्रॉम सपोर्ट ए and this one is the B distance from support B. ठीक है. So this one is the support A and this one is the support B. This one is the movement at B and this one is the support movement at A. So for this case आपल्याकडे फॉर्म्युला आहे. त्या फॉर्म्युलाचा यूज करून आपण निगेटिव्ह बेंडिंग मोमेंट ॲट सपोर्ट ए फाइंड आउट करणार आहे आणि त्याचबरोबर निगेटिव्ह बेंडिंग मोमेंट ॲट सपोर्ट बी आपण फाइंड आउट करणार आहे. ठीक आहे. सो ॲट सपोर्ट ए आपण कशी फाइंड आउट करतो बघा. W इंटू ए इंटू बी स्क्वेअर डिवायडेड बाय एल स्क्वेअर. ठीक आहे. सो हा या फॉर्म्युलेचा यूज करून आपण मुवमेंट ॲट ए आपण काय करणार आहे फाइंड आउट करणार आहे. ठीक आहे. सिमिलरली मुवमेंट ॲट बी आहे ते आपण कशी फाइंड आउट करणार आहे बघा. W इंटू ए स्क्वेअर बी डिवायडेड बाय एल स्क्वेअर. ठीक आहे. सो या सिंपल फॉर्म्युलाचा यूज करून आपण काय करणार आहे सपोर्ट निगेटिव्ह सपोर्ट मुवमेंट आपण काय करणार आहे त्या ठिकाणी फाइंड आउट करणार. ठीक आहे. सो ह्या सिम्पली केस स्टँडर्ड 3 केस कंडिशन्स आहेत त्याचा यूज करून आपण काय करणार आहे आपले नेक्स्ट येणारे जे सम्स आहेत तर ते आपण सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. सो येणारे जे काही सम्स आहेत तर ते सम्स कसे असणार आहेत आपले कॉम्बिनेशन ऑफ बोथ केसेस असणार आहे. ठीक आहे. म्हणजे कोणत्या तरी एका स्टँडर्ड केसेसवरती आपल्याला सम्स हा विचारला जात नाही तर शक्यतो मॅक्सिमम काय होतं की आपल्याला कॉम्बिनेशन ऑफ बोथ केसेसवरती आपल्याला सम्स हे विचारले जातात. ठीक आहे. सो तशा टाईपचे सम्स आपण काय करणार आहे इथून पुढच्या येणाऱ्या लेक्चर्समध्ये आपण ते